डे 21 श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा आता वंदी नवेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचे ची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठ तू भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील पूर्वता पाहो जो जो की जे परमार्थला हो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। समर्थ स्तुती समर्थांच्या वाङ्मयातील एक नाजूक पण सर्वश्रेष्ठ आभूषण म्हणजे मनोबोध, अर्थातच मनाचे श्लोक। तो भुजंग प्रयातम या छंदातील 205 श्लोकांचा काव्यरूपी ग्रंथ आहे। समर्थांच्या तपश्चर्येच्या काळातील समर्थांनी स्वमनाला केलेल्या शिक्षा दीक्षेचा उपदेशांचा गाळ शुद्ध मानसशास्त्र प्युअर सायकोलॉजी म्हणजे मनोबोध होय। ते मानवी मनावर केलेले सहज सुंदर दिव्य संस्कार आहेत। मानसशास्त्र, समाजशास्त्र, पुराण, इतिहास, वेदांत, भक्ती, ज्ञान, वैराग्य इत्यादी सर्व पैलूंनी परिपूर्ण असा हा अलौकिक ग्रंथ आहे। विशेष म्हणजे अल्लड चंचल मनाला समर्थांनी समजावण्याच्या सुरात वात्सल्याने हळुवारपणे सज्जना मना सज्जना म्हणून संबोधिले आहे। दासबोध विचार समर्थांनी परमार्थाचे स्तवन करण्यासाठी एक स्वतंत्र समास लिहिला आहे। त्यास अतिशय शक्तिशाली योग समर्थामध्ये समर्थ योग हा असे म्हटले आहे। साधकांचा निजस्वार्थ परम सुगम रोकडा ब्रह्मसाक्षात्कार परमगुह्य जन्माचे सार्थक संसारी तारक भवसागर पार करणारा इत्यादी विशेषणांनी परमार्थाची स्तुती केलेली आहे। परमार्थी तो राजधारी परमार्थ नाही तो भिकारी या परमार्थाची सरी कोणास द्यावी। 1:9-23 अनंत जन्माचे पुण्य जोडे तरीच परमार्थ घडे मुख्य परमात्मा आतुडे अनुभवासी 1:9-24 जेणे परमार्थ ओळखिला तेणे जन्म सार्थक केला 1:9-26 भल्याने परमार्थी भरावे शरीर सार्थक करावे पूर्वजास उद्धरावे हरिभक्ती करुनी 1:9-27 अशा सरळ शब्दात समर्थांनी उच्च कोटीचा बोध केलेला आहे। जय जय रघुवीर समर्थ। प्रश्नमंजुषा कालचे उत्तरे सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची ही समर्थकृत प्रसिद्ध आरती होय। मनुष्य देह परमार्थी लावावा। श्रीमद भगवद्गीतेत 11व्या अध्यायात विश्वरूप दर्शन योग प्रदर्शित केला आहे। आजचे प्रश्न समर्थांच्या मनोबोध या ग्रंथाचे दुसरे नाव काय? समर्थांनी परमार्थाला कसला योग म्हटला आहे?
श्रीमद भगवद्गीतेत भक्तियोग सांगणारा अध्याय कोणता? शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.